तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आता श्रावण सुरू झालं आणि श्रावण म्हटलंच की कोकणातील सण सुरू होतात श्रावणात. आणि तसेच आता आमच्याकडे पण कोकणातली सण म्हटलंच की बराचसा लाही वगैरे यांचा आज कार्यक्रम हा. प्रत्येकाच्या घरोघरी घालतात लाही आणि सगळ्यांची गडबड असता सकाळी. तर चला बघूया. आणि हे बघा, आई सगळ्या मुलांका घेऊन येतात लाई घालूसाठी. हे येवा हळूहळू पडाली तुम्ही चौकाशी हयसून चौकाशी रे ए कानी तेका धर रे एकातून सगळ्यांग हळूहळू अकडे नाही तकडे खाली जायची अकडे. बाकीची काय पोरगी बाकीची नाही बावकारवाडी तू यंकाच घालते डबल काठी सारख्या करते डबल घालते काठी काने मोप ही कोणती ही कोणती हा तुझी घे कानेच माप हो बाकीची आधी होती नाही आधीला आपण का आधी मी त्याला ती तकडे बावकारवाडी म्हाताऱ्या पाटलाकडे ह्यांच्याकडे अकडे सरळ बघ गौऱ्या सरळ बघ पप्पा येते तुझे घेऊ आणि काय या फुल देऊ काय नाही तर बाई फुल दिल्याने नाही म्हणून सांगते कानाक लागली तुझं आजू इलो असतो शाळेतली काय जरा उठत ना लवकर दोघा जणा रवली नाही तर बरोबर 5 होती त्या दिवशी 5 होती जाऊन दे काय तर तू कानाक लावू पिशियो खोबरा आणलं त्यांचं 2 खोबऱ्याचे तुझे खोबरे साखर काय कसा का सरळ बघ आणि त्याला फुल सरळ बघ घर सकडे नाही काय बघू का घरागावचा ना नाव काय तुझं नाव सांगा पटको मोठे तुझ्या बोलतं माहिती आहे मला बोल मोठे तुझ्या बोल मोठं नाव सांग लायो घेऊन पाया पोट लायो घेऊन पाया पडायचं ह्याच्या पडलं त्याच्या पडलं लायो घेऊन पाया मध्येच टाक सारं केस तसं टाक असं टाक सगळ्यांचं असे टाक पाया तो पाया पडा यावा चप्पल नाही मी हात घेऊ ह्या चप्पल हयच असेल चला चललास गो होय गुळगुळीत हे गो एकामेकाचा हात धरा 5 पावला पोचूची असतं अरे खाली बघित चला गेली बरोबर जाते हे हळू चला गेली बुळबुळीत नाही पाऊस शिलो लायांचा कार्यक्रम झालो आज आमच्याकडे होते असे प्रत्येकाकडे सोमवारी मंगळवारी असतं प्रत्येकाच्या घरोघरी असतं ते लाई. तर जी जुनी माणसं त्यांना सगळ्यांना माहिती असताला
ढोरा बघूची रवली त्यांना लावून येईल गाडग्यात ना, तर ती बघूक जाऊया. चला तर मग. तर मित्रांनो ढोरा गाडग्यात लावलेली आहेत ती बघून येऊया, नाहीतर ती उडी मारून पळतात. तांबडो पाडवा तो पळता मधीच उडी मारून, त्यामुळे चला ढोरा बघून येऊया. आणि पूनम पण बघूया, किती दिवस भेटला नाही. तर मित्रांनो 3 दिवस भरपूरच पाऊस हा, म्हणजे ओरावर ओर जात होते आणि त्यामुळे काय जमत नव्हता, व्हिडिओ करू मिळत नव्हतो. आणि कामं पण तशीच रवलेली. आमचा आऊट वगैरे लावूची अजून लावली नाही तशीच. तर अशी बरीचशी कामं रवली आहेत पाऊस असल्या कारणात. आणि जेव्हा पाऊस नव्हतं तेव्हा म्हणत होतो पाऊस नव्हतो, आणि आत्ता पाऊस हा तर बाकीची कामं करूक मिळत नाही. कारण आव्हान लहान होतं आमचा, त्यामुळे आव्हान म्हणजे नाचणी लावूची आहे. आऊट बऱ्याच जणांका शब्द कळत नाही, मालवणी शब्द. नाचणी लावूची अजून काही गमत नाहीत अजून. कारण आत्तासा खूप वाढला त्यामुळे दिसत नाही पटकन खाई गेली आहेत ती. ये रे. तर मित्रांनो बरेच दिवस आग्रात पण गेले नाही, लावणी कशी झाली ती बघितलं नाही. तर चला तुम्ही पण चला बघूया. पाटाच्या पाण्याचं पाईप काढलेलो त्यामुळे पाणी येत नाही, आणि पाऊस पण भरपूर लागतो त्यामुळे बंद करून ठेवला. तरी बघा आपण लावलेले बघितलं असाल मगचे व्हिडिओ. हे बघा ही लावू विणू होतो, लावणी लावू रान तर भरपूरच हिला. जे आपण आता लाहे बघितला लाहे घालतात ते या वरी असता. ही तुमका नंतर पिकल्यावर दाखवीन मी. ही बघा ही मेरीच्या कण्णीन लावली जातात, त्याचे हे लाहे काढतात. आणि नागपंचमी दिवशी काढतात ते भाताचे लाहे काढतात. तर मग मित्रांनो ही भात शेती हा. हे हे पाळी आहे आणि इकडचे, आणि हे 3 कोपऱ्यांका आऊट लावूचे. आऊट म्हणजे नाचणी लावूची आहे. तर या नांगरूक मिळत नाही पाऊस असल्या कारणान, त्यामुळे राहुला. आणि रान पण खूपच वाढला. तर ही आऊट नाचणी आहे, ही पेरलेली आहे आणि ही काढून इकडच्या कोपऱ्यांतून लावूची आहे नांगरून. ती कशी लावतात ती दाखवतेल आहे व्हिडिओ करून. पाण्याचा आवाज येतच असतात तुमका. तर इथे वाळ पण आहे, पाणी पण भरपूर असतं इथे. बघा तर चला मित्रांनो आता पूनमकडे जाऊया, बघूया पूनम काय करतात. रेसिपी करूची होती म्हणून सांगितलेलं आहे, पण अजून नक्की नाही. तर चला मध्ये हळद रुजली नाहीशी वाटतं. हे गोंडे फुलाक लागले.
कसले आहेत ते त्याच काय कळत नाही. म्हटलं तुझं उपास बिपास भाकरी खातस. उपास नाही हा. सगळे सोडून दिलास. शनिवार पुष्पानं दिला सोडून सगळे. मग काय केलंस काय? जेवण झालं बनवून? पाल्याची भाजी आणि डाळ भात आणि आता झोपतोय. कशा गो मनको चढावतो काढून दे रे बाबा मनको काढून दे. चाय दे बाबा. म्हणजे पिटाळूच्या मार्गारी आहेस की. असाच वाटतं माका. आम्ही भाऊ सकाळी लाय बिये घालून दिला. गाय घातला मग देव इलो का? देव नाही लो देव पुढच्या समोराक. देव इलो आणा काही गेलो दे. देवान सांगले ना उपास धर म्हणून आपल्या मनावर सगळा कळला. तेव्हा तू माझं बकड का माझा हा उपास बाबा. तुझं कसं हो खरोखर खरोखर काय सांगतोस? खोटा सांगते. खोटा सांगणार नाही खरा सांग. रेसिपी बनव चल काय ती. एक रेसिपी हवी आहे. 2 दिवस कमरेन ह्या केलेला 2 दिवस मी तिकडे शूट साठी काय सांग केलं. काहीतरी करू यांका सांग भजी बिजी करू मी खातोय मग बाजू पिठला कर. पिठला रात्रीचा करूचा असता भाकरे बरोबर. तू आता केलंस म्हणून काय आला दिवसाचा दिसता चांगला. मी दिवसाचा खाणार कोणा? आम्ही खाऊची. आम्ही आज नको आधी करू. आज मी काय खाणार नाही पण तरी पण तू काय तर कर. चल लवकर. मी बापा विनोद पण चांगलेला आहे. मी चुकून येलो. मग रात्री आम्ही हे केलं. कळलं काय केलं भाजलेल्या वांग्याचं भरीत केलं. बघ काय डेकोरेशन आहे घराकडे. लाईटी बिटी कसले लावले. अरे कळालं आता. कुठे होते आता नंदन का सांगा कव्या आधी. कया चिवडा कुठे ह्या कामेला मोप अजून काय नाही काय. साबुदाण्याचा चिवडा. आणि का एवढा कळत जो उपास खरोखरच हा वाटत काय उपास असतो. उपास असणार नाव शेवटच असतात. खरोखर उपास बायको तो आम्ही तुझं हा दे डिश दे तिथली थोडीशी छोटीवाली. डिशी आधी नाही डिशी आधी 5-50 घेऊन ये. चला मी आधी चायने मस्तपैकी साबुदाणा चिवडं उपासात खाते. उपास कडक उपास आहे त्यामुळे. चला तर मित्रांनो घरात जाऊया. काय ये गो तर नंदन कानूक चांगलं आहे ना. चला तर पाऊस पण येता. इकडनं जाऊया. आबा बघूया. मॉब दिवस झाले आबा काही तो गमलो नाही. आबा काहीतरी ठोकता बघूया तरी. ही आबाची बाग. ओके नडणीक सुरुवात केलं की होय बाबा हा काय वाढला का या बा रस कय कय का काय करतास. नाही हाव केवढा आहे लावायचा गोकुळ अष्टमी टाकून. रोखतास की कसे बरोबर आबा काय ठोकता. पावसाक वाय जरा धीरत नाही वाय जरा थांबात तर. आता ती नको एवढं नाही होतं तेव्हा जेव्हा होतं तेव्हा येऊ ना. हो होतो बरं
निंब्याकडे आव लावची तोड नाही कडे कडे शिकना काम नाही तर काम कोणाचं होणार आहे? आता लोक काहीच नाही म्हणून सोडून दे, खातच करा. थैलो व्हिडिओ लय फेमस झालो सगळे जण बघतो. मग कसला ह्या चांगलाय, रामायण चांगलं बघलं. हो याकच टाकाय मास तुझा त्यांनी पण पानाची पिशी काढली लगेच. चला पाऊस गेलो, तुम्ही खावा पाना. ह्या कोसळला आबाची डबे रदी नको हळद बसत राहा. चला तर मित्रांनो घरात जाऊया, जेवचं टायमिंग झालो. क्या हुआ? सगळे बाजले भरून ठेवले, एक पण बाजली नाही. तेव्हाच म्हणतं, तेव्हाच बोला बोला पुढच्या. पुष्पा आता चांगला झाल्यावर त्यावेळेस तोंड त्याचा चलाक लागला असं म्हणतात लोक. असा तू म्हणतो, ती नाही म्हणत. म्हणतात काय भानगड तो पुढल्या वरच्या घाटीन काजीत गेलो काजीसून पळालं ना कोण तो ना काय ना मी डोरा ना अरे मी पुढल्यापासून नाही, बघलो. मी पाटल्यावर सुन गेलो. उडी मारून पळाल असतो हे? नाही का माका नाही, कसं? आंघोळीच्या अगोदर ताटवून दिलो असतो काय नाही खाल्लं माझा उपवास आहे. काहीतरी खाल्याशिवाय येईलच नाही असं जाऊया साड्या. पहिल्या कापार फुला पहिल्या कापर होत रे कसली ती काय ना केवढा केवढा कसली केवढा ही बघा पुष्पान केवढा ही आमच्या साड्या येतात. केवडा चल माझी रेसिपी काय आहे? केवडा रेसिपी आज पुरी आहे आणि श्रीखंड. श्रीखंड पुरी आहे ही रेसिपी ना काय सांगणार. रेसिपी वाटाण्याची स्पेशल भाजी. स्पेशल. वाटाण्याची भाजी आणि डाळ. मग चला मग ठेवूया. मग नको मग नाही दाखवीत तुमका ती रेसिपी, मग नको दा दुसऱ्या चॅनलवर बघा. चला मग जेवते आता मस्तपैकी. अजून वेळ आहे, आज जरा वेळ आहे जेवणात. तर हे थांबूया, दुपारी बघूया काय तर नवीन.